संपावरील कर्मचारी सरकारी कर्मचारी हे आजपासून पुन्हा सेवेत रुजू झाले आणि बंद पडलेली सरकारी यंत्रणा पुन्हा एकदा सुरळीत झाली आहे. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना देखील मोठा दिलासा मिळाला आहे. आणि याबद्दलचाच थेट आढावा घेतला कोल्हापुरातून आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी. सरकारी कर्मचाऱ्यांनी अखेर आपला संप मागे घेतलेला आहे, त्यामुळे आपण पाहतो की जिथं सगळ्यात जास्त फटका बसायचा तो आरोग्य विभागावर हा फटका बसलेला होता. जे रुग्ण होते ते मोठ्या प्रमाणात आपण पाहतो की सरकारी हॉस्पिटलमध्ये यायचे पण त्यांना उपचार वेळेवर मिळत नव्हते. पण आता आपण पाहतो आहे की या ठिकाणी हे सर्व जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी सेवेमध्ये आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात जवळपास या 7-8 दिवसामध्ये 200 अधिक शस्त्रक्रिया झाल्या असत्या, पण या संपामुळे ह्या शस्त्रक्रिया लांबलेल्या आहेत. त्यामुळं आपण पाहतो की संपात सहभागी झालेले जे कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही या शस्त्रक्रिया लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू आणि हा जो 6 दिवसाचा काळात निघून गेलेला वेळ आहे तो आम्ही सत्कर्मी लावू, अशा प्रकारची भूमिका त्यांची आहे. पण एकूणच आपण पाहतो की रुग्णसेवा ही सगळ्यात महत्त्वाची असते. त्याच्यामध्ये अपघात विभाग असेल किंवा विविध विभाग आहेत, त्या ठिकाणी रुग्णांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत होती, पण काही समाजसेवी संघटनांनी लोकांनी या ठिकाणी थोडीशी मदत केली, त्यामुळे थोडासा दिलासा मिळाला होता. पण एकूणच आपण पाहतो की पुन्हा एकदा या ठिकाणी कर्मचारी कामावर आल्यामुळं जे अत्यावश्यक सेवा जी महत्त्वाची मानली जाते त्या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि इतर सेवासुद्धा सुरू झालेल्या आहेत, त्यामुळं एक प्रकारे समाधान व्यक्त केलं जात आहे. कॅमेरा ऋतूचा प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर. भंडाऱ्याची उधळण म्हणजे 24 तास.